कारळ्याची चटणी तयार आहे। ही चटणी तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता। ताटात जेवताना तोंडी लावण्यासाठी ही घेऊ शकता। श्री स्वामी समर्थ। सातारा मेजवानीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला कारळ्याची चटणी कशी बनवणार ते दाखवणार आहे। त्यासाठी मी 100 ग्रॅम कारळे घेतले, ते परत व्यवस्थित साफ करून घेतले आणि ते आपण आता थोडंसं कढईमध्ये गरम करायचे, जास्त करपवायचे नाहीत। हे स्लो गॅसवरच आपल्याला भाजायचं आहे आणि ही चटणी आपण समजा भात आणि डाळ केली त्याच्यासोबत पण आपण खाऊ शकतो। चार ते 5 मी सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या चांगल्या मी बारीक स्लो गॅसवर भाजून घेते, त्यामुळे मिक्सरला चांगल्या वाटल्या जातात। मिक्सरच्या भांड्यात प्रथम आपण मिरच्या घ्यायच्या, त्यात लसूण घ्यायचा आणि मीठ घालायचं आणि मग बारीक करायचं आणि नंतर मग आपण कारळे घालायचे त्याच्यात आणि मिक्सर फिरवायचा। मिरच्या आणि लसूण व्यवस्थित वाटून झालेले आहे। यात आपण आता भाजलेले कारळे घालायचे आहेत आणि पुन्हा आता आपण वाटून घेऊया। कारळ्याची चटणी आता आपली वाटून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही किती छान आणि बारीक झालेली आहे। दिसायला पण खूप छान दिसते। ही चटणी तुम्ही लहान मुलांना चपातीबरोबर पण देऊ शकता, खूप पौष्टिक आहे, त्यांना नक्की आवडेल आणि तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।